ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सावंतवाडी नगर परिषदेसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान झालं होतं आणि त्याची मतमोजणी जी प्रक्रिया आहे ती खरं तर दुसऱ्या दिवशीच होणार होती, मात्र न्यायालयाने सांगितल्यामुळे ती पुढे गेली आणि रविवारी 21 डिसेंबरला निकाल लागणार आहे. मतमोजणी सुरुवात होणार आहे. 5 फेऱ्यांमध्ये चित्र स्पष्ट होणार आहे. 10 प्रभाग आहेत. 20 उमेदवार नगरसेवक पदासाठी रिंगणात आहेत. तर नगराध्यक्षपदासाठी 6 उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. त्यात प्रामुख्याने बघितलं तर महायुती वर्सेस महाविकास आघाडी या दोघांमधलेच 2-2 घटक पक्ष आहेत ते आमनेसामने होते. शिवसेना भाजप असेल किंवा काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, या चौघांमध्ये खरी तर स्पर्धा आहे. अपक्ष राहिलेला अन्नपूर्णा कोरगावकर नगराध्यक्षपदासाठी नशीब आजमावत आहेत. ह्या सगळ्याचवर सावंतवाडीकरांच्या मनात काय आहे, कारण बरेच दिवस झाले मतदान झाल्यानंतर मतमोजणीला विलंब आता बराचसा झालेला आहे. थोडी प्रक्रिया पण सगळी जी धामधूम निवडणुकीची होती ती कुठेतरी शांत झालेली आहे आणि अचानक आता रविवारी निकाल जाहीर होणार आहे, ज्याची उत्कंठा उमेदवारांना आहे, इथल्या मतदारांना आहे, इथल्या नागरिकांना लागलेली आहे की काय निकाल लागणार आहे. तो निकाल रविवारी होणार आहे. आपल्यासोबत सावंतवाडीतले काही नागरिक आहेत, तिथले रहिवासी आहेत, तिथले मतदार आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. कारण प्रत्येकजण इथला मतदार असेल नसेल पण इथला नागरिक आहे, इथे राहत आहेत, त्यामुळे काही समस्यासुद्धा आहेत, त्यासुद्धा त्या निश्चितपणे आपल्याला सांगतील. सुरुवात आपण सगळ्यांकडेच आम्ही येणार आहोत, पण सुरुवात तुमच्यापासून करतो. काय म्हणजे वाटतं, एक आपण बघितलं नगराध्यक्षपदासाठी 6 उमेदवार रिंगणात होते, पण प्रामुख्याने बघितलं तर भाजप असेल, शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल किंवा अपक्ष उमेदवार आहेत, काँग्रेसचे उमेदवार होते. काय वाटतं, कोणाचं पारडं जड वाटतंय? काय सांगता येत नाही. सांगू नाही शकत? नाही सांगू शकत. तुम्ही इथले मतदार आहात? हो, इथले मतदार आहे. म्हणजे आता 20 नगरसेवक आहेत, सगळेजण आहेत, त्यात काय फायदा होईल वाटतं? नाही, काहीच सांगता येत नाही तसं. तुमचा प्रभाग 7 नंबर. 7. मग तुम्ही जर मोठ्या प्रभागात ना, तिथे काय होईल? तिथं तर दोन्ही तगडे उमेदवार आहेत आणि सगळ्यात जास्त म्हणजे तुम्ही नशीबवान आहात खरं तर, तुम्ही प्रभाग क्रमांक 7मध्ये येत आहे, तर त्यामुळे तिथे काय होईल? नाही, तरी पण सांगता येत नाही काय. म्हणजे 7 नंबरमध्ये तरीही सांगता येत नाही असं तुमचं म्हणणं? हो. निश्चित ही बोलकी प्रतिक्रिया आहे, कारण 7 नंबर हा विशेष प्रभाग ठरला होता. इथले मतदार नाही आहेत. ओके, तुम्ही सर रहिवासी मतदारही असाल, नसलात तरी रहिवासी असला तरी इथल्या गोष्टी सांगू शकाल, काय प्रॉब्लेम नाही. काय वाटतं, उद्याच्या रविवारी काय चित्र असेल, निकाल कोणाच्या बाजूने जाईल, असं काय वातावरण दिसलं का, किंवा काय एकंदरीत कल बघता संमिश्र प्रतिसाद आहे सावंतवाडीचा, त्यामुळं 50-50 येतील असा अंदाज वाटतो. कोणाचे? भाजप आणि शिवसेना म्हणजे दोघांमध्ये फाईट होईल? दोघांमध्ये फाईट होणार. बाकी नगरसेवक पदांसाठी काय अंदाज, तुम्हाला काय वाटतं? काय नाही, ह्या वेळेला थोडीशी वेगळी परिस्थिती निर्माण केलेली आहे कुणी उमेदवारांनी, त्यामुळं अंदाज बांधणं थोडं कठीण जातं. निश्चित ही वेगळी परिस्थिती म्हणजे मला जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळं जाणताय, पण तुम्हाला आणि मला जे दिसलं ते निवडणूक आयोगाला का दिसत नाही? काय आता तो तेवढ्याबद्दलचं काय सांगता येत नाही, पण कारण हे दिसायला पाहिजेत आणि ही आताची जी नवीन एक पॅटर्न ठरतो तो चुकीचा वाटतो, असं एक जाणकार मतदार म्हणून मला वाटतं. निश्चित तुम्ही अनेक निवडणुका आजवर म्हणजे मतदान केलं असेल, निवडणुका बघितल्या असतील, ती जी तुम्ही परिस्थिती म्हणताय ती मलाही दिसली आहे, तुम्हालाही दिसली आहे, पण ही परिस्थिती खरंच आहे असं मानायचं का? कारण काही जण म्हणजे आयोग म्हणा किंवा काही जण म्हणतात की ही परिस्थिती नव्हतीच किंवा त्यांना ते दिसलं नाही. जे तुम्हाला दिसलं, म्हणजे मला दिसलं, जे इथल्या बाकीच्या मतदारांना दिसलं ते त्यांना दिसलेलं नाही. त्याच्यामुळे आत्तापर्यंतच्या सगळ्या निवडणुका असतील किंवा हे असेल, कारण तुम्ही स्वतःहून त्याबद्दल व्यक्त झाला, त्यामुळे त्याबद्दल ह्या गोष्टी काय असतात, ह्या गोष्टी अंधारात घडत असतात, उजेडात येण्यासारख्या गोष्टी नाही, आणि ह्या उजेडात आल्या तर त्यात निवडणूक आयोग दखल घेईल ना. ह्या सगळ्या म्हणजे गुपचूप गोष्टी घडत असतात, त्यामुळे बाहेर यायला थोडा वेळ लागतो. तुमच्या मतानुसार म्हणजे जसं तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी म्हटलं की भाजपच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले आहेत आणि शिवसेनेच्या ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांच्यात फाईट होणार असं म्हणतात की उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना सुद्धा इथे आहे, सीमा मटकर त्यांचे उमेदवार आहे. सुरुवातीला जशी उभाटाची हवा होती ती नंतर तशी टिकलेली नाही आहे, त्यामुळं भाजप आणि शिवसेना यांच्यातच फाईट होईल. ती हवा का गेली म्हणजे आता परत मुद्दा तिथेच येतोय.
थेट नाही बोलला तरी का गेली असेल ती हवा? आता ते शेवटी काय असते, निवडणुका या कार्यकर्त्यांच्या जीवावर होत असतात. ज्यांच्या पाठीशी कार्यकर्ते जास्त त्याचा थोडा आवाज जास्त असतो, तिथं कुठंतरी कमतरता वाटते. निश्चित एक महत्त्वाचा प्रश्न, कारण तुम्ही ज्येष्ठ आहात, अनेक निवडणुका तुम्ही बघितल्यात. जो नगराध्यक्ष किंवा जो नगरसेवक निवडून येईल, पुढची 5 वर्ष इथे कारभार बघणार आहे, सेवक म्हणून तुमचं काम करणार आहे, त्याच्याकडनं काय अपेक्षा? नाही, शेवटी आमच्या सावंतवाडीचा विकास झालाच पाहिजे आणि आम्ही त्यासाठीच म्हणजे जिथं कमतरता भासेल त्यावेळेस निश्चित मतदार म्हणून आम्ही आवाज उठवू. निश्चित. पण तुम्ही इतकी वर्ष सावंतवाडीत राहताय, सगळं बघताय. सावंतवाडीचा जो नगराध्यक्ष असेल, म्हणजे नगराध्यक्ष असतील आता, त्यांच्याकडनं पुढच्या 5 वर्षात कोणत्या गोष्टींवर प्रामुख्याने काम झालं पाहिजे? कोणत्या समस्या ज्या इतकी वर्ष भेडसावत आहेत आणि त्यावर लक्ष दिलं गेलं नाही, अशा कोणत्या समस्या तुम्हाला वाटतात? नाही, इथं जी ड्रेनेजची गोष्ट आहे ती प्रामुख्यानेच झाली पाहिजे, कारण सावंतवाडी शहराचा विस्तार होत चालला आहे, पण ड्रेनेज सावंतवाडीमध्ये व्यवस्थित व्यवस्थापन नाही आहे. त्या गोष्टीकडं प्रामुख्यानं लक्ष दिलं गेलं पाहिजे. निश्चितच तुमचं जे मत आहे किंवा तुमची जी भावना आहे त्या अनुभवाची भावना आहे आणि तुम्ही स्पष्टपणे सुद्धा काही गोष्टी बोललात, त्याबद्दल तुमचेही आभार. तुम्ही मतदार आहात, नागरिक आहात, अनेक समस्या तुम्हालाही भेडसावत असतील, त्याबद्दल आपण बोलूच. पण काय वाटतं, रविवारचं चित्र काय असेल? रविवारी दोघातच फाईट होणार, की शिवसेना आणि भाजप या दोघातच होणार फाईट. पण त्या फाईटमध्ये पारडं जड कोणाचं म्हणावं लागेल? भाजपचं वाटतंय एकंदरीत नगराध्यक्ष पदासाठी. नगराध्यक्षपदासाठी इतर जे नगरसेवक 20 प्रभागातनं आहेत, तिथे काय होईल असं वाटतं? कोणाचं पाडदं? संमिश्र देणार सगळे जवळपास, म्हणजे सावंतवाडीकर व्यक्तीमधून आणि एखादा अपक्ष येईल असं वाटतं. अपक्षही भरपूर होते, सगळ्या गोष्टी होत्या. मगाशी सरांनी जसं म्हटलं की काही गोष्टी त्यांना दिसल्या, मला दिसल्या, तुम्हाला दिसल्या का? ती हो, तो सगळं बरोबर आहे ते. ते सगळं झालेलंच आहे ना, त्यामुळे काय विचारायचं गरजच नाही. एक नागरिक म्हणून, सावंतवाडीकर म्हणून तुमच्या येणाऱ्या ह्या लोकसेवकाकडनं, जनसेवकाकडनं काय अपेक्षा? का ड्रेनेजची सोय पहिली करायला पाहिजे, ती आधी मेन सेवा हे करायला पाहिजे. आणि बाकी रस्ते बिस्ते आहेच ना सगळं, त्यावर प्रामुख्याने हो, त्याला लक्ष द्यायला पाहिजे. स्वच्छतेकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे तुमच्या मते दोघातच फाईट होईल असं तुमचाही अंदाज आहे. आपल्यासोबत सर आहेत. काय सांगाल, काय चित्र वाटतं तुम्हाला असेल? अनेकांचं मत असंच आहे की 50-50 होईल, पण तुमचं मत काय? काय झालं, माझी मिसेस स्वतः उमेदवार आहे, त्यामुळे मी पुढच्या पक्षाबद्दल बोलत नाही. आणि प्रचंड न भूतो न भविष्य सावंतवाडीमध्ये पैशाचे पाऊस पडलं म्हटलं तर हरकत नाही. तर मतदार बंधू आता काय करतील ते बघूया. म्हणजे पैशाच्या बाजून मतं करतील का विकास करणार आहे त्याच्या बाजून उमेदवार उभे होते आणि त्याला मत देणार का ते बघूया. मी म्हणजे पुढचे पक्षाबद्दल किंवा कोण येणार त्याच्याबद्दल जास्त हे करत नाही. पण हे मोठा विषय आहे की विकासामागे मतदार मत घालतील का पैशाचे मागे करतील ह्याच्यावर. निश्चितच तुम्ही म्हटलं तुमच्या घरात उमेदवार होता असं तुम्ही म्हटलं. एकंदरीत हे सगळं चित्रही तुम्ही बघितलेलं आहे. ते बघता काय वाटतं, सावंतवाडीकर कोणाच्या पाठीशी राहतील? कारण तुम्ही बोलता म्हणा, विश्वास वाटतो का तुम्हाला की सावंतवाडीकर विचार करूनच मतदान करतील? नाही, तेच विषय आहे. आता रिझल्ट उद्या 2 दिवसात आहे. आता तेच बघायचं आहे आपल्याला की पैशाचे पाऊस पडला आणि सुज्ञ मतदार आपली पैशाच्या बाजून मतं देणार काय, विकत घेतले म्हणजे असं मतं देणार काय, या विकास करणारे उमेदवाराला मतं देणार, ह्याच्यावर विषय आहे. तुम्हालाही शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये उमेदवार आहे, निश्चित सावंतवाडीकर दाखवून देईल ह्या सगळ्या गोष्टी. आणि तीच एक आशा आहे, आपण पाहू निश्चित निकाल जो आहे तो 2 दिवसात येणार आहे. अजूनही काही आपले इथले नागरिक, ज्येष्ठ नागरिक आहेत, जे इथले मतदार आहेत, इथले रहिवासी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर काय सांगाल, बघितलं 2 तारीखला आपल्या इथे मतदान प्रक्रिया झाली, मतमोजणी रविवारी होते. काय चित्र राहील? नगराध्यक्षपदासाठी 6 उमेदवार आहेत, त्यातले प्रामुख्याने 5 उमेदवार चर्चेत होते. काय वाटतं तुम्हाला, काय होईल? बघू, BJP येईल त्याच्यात शक्यता आहे. नाहीतर मग आपली शिवसेना येईल, शिंदे गट नाही शक्यता आहे. आहेत, चांगले आहेत कॅन्डिडेट दोन्ही पण. BJPचा कॅन्डिडेट दिलेला आहे तो एज्युकेटेड आहे, चांगला आहे.
त्यामुळे तो सुद्धा येऊ शकतो, शक्यता आहे. बघू आता काय निर्णय उद्या होईल तो. तुम्ही कुठल्या प्रभागातनं येता किंवा बाकी 20 जे उमेदवार आहे नगरसेवकांबद्दल त्याबद्दल काय वाटतं? ती माझी काय आला तर मी राहतो वरच्या बाजारात, पण आमची आता मतं झाली 2 ठिकाणी विभागली गेली. माझं आणि बायकोचं वैश्यवाड्यात गेलं आणि मुलाचं आणि मुलीचं वरच्या बाजार म्हणजे 5 नंबरला. 5 नंबरमध्ये. हो. 5 नंबरमध्ये पण हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय, तिथे पण आहे, अनेक उमेदवार आहेत तिथे काय होईल असं वाटतं? आहे, चांगले एज्युकेटेड उमेदवार आहेत, पण त्यांचा पक्ष आता तो रसातळाला गेलेला पक्ष, त्याच्यामुळे त्यांचं भविष्य थोडं धोक्याचं आहे. उमेदवार म्हणून माणूस चांगला आहे, पण ते नगराध्यक्षासाठी पक्षामुळे ती मार खाईल असं वाटतं. निश्चितपणे काय अपेक्षा आहे सावंतवाडी इथल्या येणाऱ्या जनसेवकाकडनं तुमची, म्हणजे नगराध्यक्ष असतील किंवा नगरसेवक असतील त्यांच्याकडनं तुमची प्रामुख्याने पहिली अपेक्षा काय असेल? प्रामुख्याने आधी एक डास निर्मूलन पहिलं व्हावं, दुसरं आरोग्याची व्यवस्था करावी, कुठेतरी मल्टीस्पेशालिस्ट करतायत म्हणतात ते व्हावं, एवढीच इच्छा. बाकी काय मोठी अपेक्षा यांच्याकडून करण्यासारखी नाहीच, कारण ते चांगले रस्ते खणून टाकणार आणि तेच परत करत बसणार. हे तळ्याचं काम आता चांगलं होतं ते पण खणून परत तेच करतायत काम. हे आता चालायचं आहे, असं चालणार, त्याचं काय पाठपुरावा करून अजून फायदा काही नाही होणार. ते एरे माझ्या मागल्या आहे तेच त्यांचं चालणार. निश्चित सर, हो, सगळ्यांच्या प्रतिक्रिया जो मतदार असेल त्याच्याकडनंही घ्यायच्या आहेत आणि नसेल रहिवासी आहे इथला त्याला समस्या इथल्या जाणवतात, भेडसावतात. जरी मतदार नसला तरी इथे राहतो, त्याच्यामुळे त्या समस्या ते जाणवू शकतात किंवा ते भोगतात त्या समस्या. त्याच्यामुळे तुम्ही मतदार आहात का इथले किंवा त्यामुळे काय प्रॉब्लेमच नाही आहे. काय वाटतं तुम्हाला काय होईल? BJP किंवा शिंदे शिवसेना सत्तेवर येण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त उमेदवार शिवसेनेचे येतील असं चित्र दिसतं आहे आणि नगराध्यक्षासाठी थोडीशी टफ होईल दोघांमध्ये. पण बाकीचे पक्ष तसं वर येणार नाही, एखाद दुसरा कोणतरी आला तर. पण शिंदे गट आणि भाजपचेच प्रामुख्याने येतील असं वाटतं आहे. अनेक निवडणुका तुम्ही पण याआधी बघितल्या असतील. ही निवडणूक काही जण म्हणतात की फार वेगळी होती इतर निवडणुकांपेक्षा. तुमचा अनुभव काय? अनुभव म्हणजे ही निवडणूक तशी वाईटच झाली म्हणायची, कारण मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाला असं बोललं जातं सगळीकडे असायला. आणि त्यामुळे मतं विकत घेऊन मतदान कसलं असं. माणूस आम्ही चांगला दर्जाचा माणूस, चांगला हुशार, सुशिक्षित किंवा कर्तव्यदक्ष असा माणूस निवडून देणं अपेक्षित होतं. पण बरीचसे अशी मंडळी आहे म्हणतात की पैशांनी मतं विकत घेतली आणि त्यामुळे त्याचा परिणाम थोडासा होणार आहे या निवडणुकीवर असं. कारण वाईट माणसं निवडून येतील त्याच्यामध्ये असं. निश्चितपणे काय अपेक्षा राहील तुमची? नगराध्यक्षा ज्या असतील, महिला नगराध्यक्षा बऱ्याच वर्षांनी होणार आहेत पुन्हा एकदा, त्यांच्याकडनं काय अपेक्षा असेल? नगरसेवकांकडनं काय अपेक्षा आहे? महिला मुळात मध्ये निवडून आलेले प्रतिनिधी, महिला असो किंवा पुरुष असो, त्यांनी विकासाची कामं चांगली केली पाहिजे. चांगले प्रकल्प सावंतवाडीत राबवले. लोकांच्या सुविधा ज्या आहेत, म्हणजे आरोग्याच्या म्हणा किंवा शैक्षणिक किंवा इतर कुठच्या रस्ते किंवा पाणी पुरवठा, बऱ्याच अडचणी आहेत. शहर मोठं झपाट्याने वाढत आहे, गरजाही वाढत आहेत. त्यामुळे त्यांच्या गरजेनुसार सुधारणा केल्या पाहिजे आणि ते हे आता निवडून दिलेले लोक करतील असं वाटतं आहे. निश्चितपणे हा विश्वास जनतेचा आहे आणि जनता कोणाच्या पाठीशी राहते हे आपल्याला रविवारी कळेलच. अजूनही का परप्रांतीयाचे होणारे लोंढे थांबवा इकडचे, कारण मार्केट बघितलं तर आता जवळजवळ सगळं परप्रांतीयाच्या ताब्यात गेलेलं आहे. आता नवीन बिल्डिंगा बांधतायत, त्याच्यात तरी स्थानिकांना कुठे प्राधान्य द्या, एवढ्याच अपेक्षा आहेत त्यांच्याकडून. बाकी काय मोठं नाही. कारण काय पैसे देतात बाहेरचे येऊन लोक आणि तेच आज मार्केटमध्ये बघितलं तर स्थानिक लोकच नाही तिथे, सगळे बाहेरचे आहेत ना. ते असं नको व्हायला. पण सावंतवाडीत एवढी अवस्था होते असं तुम्हाला म्हणायचं का? जी इतर आपण भागात बघतो जेवढ्या प्रमाणात परप्रांतीय येतात, स्थानिकांचा विचार केला जात नाही आहे आमच्या सत्ताधारी मंडळींकडे? हां, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, 100% बरोबर आहे ते. कारण काय माहिती आहे, हा सगळा पैशाचा व्यवहार चालतो. कारण आता जसं आणि स्थानिक कमी पडतात, पैशामुळे कमी पडतात. त्यामुळे त्याच्यावरती व्यवसाय करायचा पण विचार व्हावा जरा. सर, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही अनेक निवडणुका आजपर्यंत बघितल्या असतील. काय असेल रविवारचं चित्र? कारण जवळपास की आता उमेदवार जास्त झालेले आहेत, त्यामुळे मतविभागणी होणार. काय आता ते कोण कोणाची मतं खाईल, जे हे होईल ते फिक्स सांगता येणार नाही. अगदी थोड्या फरकानं लोक निवडून येतील, जास्त नाही एक विषय. आणि दुसरं म्हणजे आता तुम्ही विकासाचं, इथं मुख्यत्वे आरोग्याचा प्रश्न आहेच. फक्त इथं हे पार्किंगचं काही नाही. बाजारपेठेची गर्दी होते की नाही, कुठेही गाड्या लावतात. वन वे मागे चाललं तर वन वे करा, तर वन वे होत नाही, पार्किंगला जागा नाही.
ह्याचं बांधकाम सुरू आहे मंडईचं, सगळं ती जागा व्यापलेली आहे, रस्त्यावर लोक बसतात, मग ते काय कुठं गाड्या लावायच्या जाताच येत नाही, चालत जाणं. आता इथं कट्टाय म्हणून आम्ही येतो तर बाजारातनं संध्याकाळी अशी लाईट पडली की प्रॉब्लेम होतो खूप. कसं काय काय लोक सिग्नल दाखवत नाहीत, आम्ही म्हणजे अगदी घरी जाऊ पण प्रॉब्लेम होतो. पार्किंगची व्यवस्था इथे खूप हे आहे, म्हणजे कोण लक्ष घातलं नाही आजपर्यंत. वन वे करायला पाहिजे, वन वे असं एक मला वाटतं. निश्चितच ही निवडून आलेली मंडळी तुमचं हे सगळं बघतील, तुमची मागणी म्हणजे जे आता निवडून येणार ते कळेलच आपल्याला. आणि निश्चितपणे त्यांचा जो जाहीरनामा होता प्रत्येक पक्षाचाच, कुठलाही पक्ष असून ते प्रत्येकाने ह्या गोष्टी घेतलेल्या आहे आणि निश्चित पुढच्या 5 वर्षात ते प्रामुख्याने ह्या गोष्टी करतील, शहर नियोजन करतील, अशी एक अपेक्षा या निमित्तानं आपण त्यांच्याकडून ठेवू. सरांनी एक चांगली मागणी या निवडून येणाऱ्या उमेदवारांकडे ठेवलेली आहे की जो पार्किंगचा खूप मोठा प्रश्न जो भेडसावतोय शहरवासियांना तो आहे. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं, काय होईल? मतदारच नाही आहे, मतदार नाही मी. रहिवासी हां, इथे रहिवासी. हां, प्रॉब्लेम्स इथे आहे? नाही, इथे मेन म्हणजे कसं माहिती आहे, ह्यात उदाहरणार्थ हे रस्ते जर बघितले ना, ते इतक्या तळ्याकाठचे वगैरे चांगले दिसतात. आउटसाईडला म्युन्सिपल हद्द संपते त्या ठिकाणपर्यंतचे रस्ते जर बघितले तर ते रस्ते व्यवस्थित नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक किंवा बरेचसे लोक फिरतात, टुरिस्ट येतात, काय येतात, पण इथे टॉयलेटची सुविधा नाही, चांगल्या प्रकारची टॉयलेट कुठे नाही. हां, कुठेच नाही. हो, पण जरी तुम्ही इथले मतदार नसला, इथले रहिवासी आहात, तुम्ही तुमच्यासोबत जे ज्येष्ठ सदस्य आहेत ते तुमचे चांगले मित्र आहेत, तुमच्या गप्पा रंगत असतील, राजकीय गोष्टी होत असतील, त्यातनं काय वाटतं कोणाचं पारडं जड असेल? नाही, त्याच्याविषयी मी काय बोलू शकत नाही. नाही, मी बोलू शकत नाही त्याच्याविषयी, नाही बोलू शकत मी. पारडं कोणाचं जड आहे ते मी सांगू शकत नाही. हां, त्यामुळे कसं माहिती ते बोलणं म्हणजे ही आज जी काय परिस्थिती चालू आहे की ना, ती बघितल्यानंतर ते त्याच्यात काही कॉमेंट्स करणे बरोबर वाटत नाही. त्याच्यावर प्रतिक्रिया देणं सुद्धा कठीण झालं असं तुम्हाला म्हणेल. निश्चित मतदारांचा म्हणजे हाच जो प्रकार आहे, म्हणजे एखादा माणूस आज बोलायला सुद्धा कचरतोय आणि त्याचं कारण जर कुठलं असेल तर मगाशी त्या एक सरांनी सांगितलं ते कदाचित कारण त्यामागे आहे. आणि अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा आपण पाहतो की आज बोलायला सुद्धा कठीण झालेलं आहे कारण परिस्थिती बदललेली आहे. ठीक आहे सर, आपण त्याबद्दल नाही, पण काय वाटतं काय असेल परिस्थिती? तेच सांगतो ते काय ते काय सांगताच येणार नाही कोणाचं. आज जे बघितलं ना, लोक उभे आहेत आणि मतदार किती आहेत प्रत्येकाला वाढला, त्यामुळे ते डिवाइड होणार. कोण आहे शाश्वतच नाही, तर कोण तो उमेदवार आहे त्यालाच विचारलं तर म्हणणार मी काय सांगू शकत नाही. पडलं ना उद्या तिथं 21 लाख ते काय हीच सगळे तुम्हाला कोण एक सांगू शकणार, उमेदवार सुद्धा. आणि कोण पाहिजे, आम्ही तरी कोण बाहेरचे म्हणजे इतर रहिवासी किंवा जनता इथली, मग काय प्रश्नच नाही. आणि एखाद्यानं मत केलं तो येईल का नाही, आम्ही आपलं मत ते तो येईल का तेच शाश्वत नाही. तुम्ही जिथे राहता तिथे काय समस्या आहेत त्या कुठल्या सोडवल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं? त्याचं सगळे हे सांगतात, त्याचे रस्ते हे महत्त्वाचं. हे सगळं गटर सुद्धा आहे ना, पावसाळ्यात बंद असतात, त्याच्यामुळे पाणी येतं, ते काय साफसफाई नाही. त्यावर सगळे प्रामुख्य सगळ्यांचे हेच रस्ते, खड्डे, कुठे काय टॉयलेट हेच आहेत. बाकी कुठे तुम्हाला दुसरं सांग. आज तळ्याचं बघा, तळ्याचं किती वर्ष आहे, तळं खोदलं पाहिजे, घाण काढली पाहिजे, कोणच करत नाही. फक्त येतात पुढच्या निवडणुकीत करतो, पुढे कोण पाहतच नाही. हे यांचे निश्चित. काय सांगाल तुम्ही, इथले मतदार असाल, रहिवासी असाल, सगळ्याच गोष्टी आहेत, पण काही जणांनी म्हटलं की सांगू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं काय होईल रविवारी? नाही, काय आहे माहिती आहे, आता कुठलाच पक्ष तसा ठाम म्हणजे कुठलाच पक्ष आपला असा राहिला नाही. म्हणजे मराठी माणसं आपण आता महाराष्ट्रात राहतोय, महाराष्ट्रीयन आहे बरोबर, पण बघितलं तर कुठलाच पक्ष आपल्याला काहीतरी देईल किंवा करेल असं काही नाही आहे. जो तो आपला स्वार्थ साधून काहीतरी आश्वासन देतो आणि मतं घ्यायची हे आहे. त्यामुळे इथे सावंतवाडीत बघितलं तर आता सगळा परप्रांतीयांचा लोंढा आहे. तुम्ही जर आता तुम्ही प्रेसवाले आहेत तर मला एक दाखवा की कॉस्मेटिकचं दुकान मराठी माणसाचं आहे, त्या ह्याचं कुठलं मोबाईलचं दुकान किंवा कपड्याचं दुकान, हे सगळं मारवाडी, गुजराती आणि हे केरळियन सगळे घुसलेले आहेत. मराठी माणसं म्हणजे कायच हे नाही, त्याच्यासाठी कोणी आवाज करत नाही, काय नाही लोकांना. आणि इथे कसं सावंतवाडीत जरा काय तुम्ही काढता करता ते परत पुढे काय नाही, आश्वासन देता त्याच्या पुढे काय करत नाही.
आता सावंतवाडीत बघा आरोग्याची हेळसाण आहे, पाण्याची सुद्धा हेळसाण आहे, रस्ते पण तसेच आहेत. हे जे सुविधा आहेत त्या लोक तेवढा तरी द्या ना. बाकीचं लोक काय मागत नाही. काय महागाई तर वाढत चाललेली आहे, त्याच्याबद्दल कोण काय उठाव करत नाही. आणि सामान्य माणसाला त्याचा भुर्दड पडतो. काय जरी हे झालं तर पेट्रोलचे दर वाढले, ह्याचे दर वाढले, हे कोणावर भुर्दड पडतं? कोणावर नाही. नगरसेवकांना नाही किंवा खासदार आमदारावर पण नाही. आणि यांच्यावर जो खर्च होतो आमदार खासदारावर, तो म्हणजे काय किती कोट्यांनी काय बघायलाच नको काय आहे ते. आणि लोकांच्या गरीब माणसांच्या पेन्शनवर तुम्ही बोलत राहता, हे बरोबर नाही ना. ह्या सुविधा द्या आधी. त्यामुळे कुठला पक्ष आपला देईल, हे देईल किंवा जनता पक्ष देईल किंवा शिवसेना देईल किंवा तो देईल, हे ठाकरे देईल किंवा कोणाची गॅरंटी नाही असं गॅरंटी नाही. गॅरंटी आम्हाला नाहीच आहे. आता इतक्या वर्ष होती की हा पक्ष बरा आहे, काहीतरी करेल किंवा आम्ही गेल्यानंतर काहीतरी मान्य करेल. पण आता काय होत नाही. हे बघा आता इथे सावंतवाडीत आता हे शिवरामराजाच्या पक्षासमोर किती वर्ष 5-6 महिने झाले, पण अजून काय नाही. तिकडे कारंजा कधीतरी चालू होतं आणि काय होतं काय, हे कधी ह्यावेळी चालू व्हायला पाहिजे ना. ज्यावेळी लोक येतात बसायला त्यावेळी चालू पाहिजे. बरोबर, एवढंच आमचं हे आहे. निश्चितच. आणि काही ज्येष्ठ सहकारी आपल्यासोबत आहेत. सगळ्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही बोललंच पाहिजे. कारण काय, जरी मगाशी सरांनी म्हटलं की आता बोलणं पण अडचणीचं झालं आहे, पण बोललं मात्र पाहिजे, तरच लोकशाही टिकेल, तरच लोकशाहीत आपण मतदार म्हणून काहीतरी बोलू शकू, विचारू शकू. नाही तर पुन्हा एकदा हिटलरशाही यायला वेळ लागणार नाही. त्यामुळे काय वाटतं तुम्हाला रविवारी काय म्हणणं, सरकार कोणाचं, सत्ता कोणाची येऊ, पण त्याने काय करायचं, आमच्या शहरात वॉशरूमची सोय नाही कुठे, तर ती पहिली सोय करावी. आणि जे मोठमोठे रेस्टॉरंट हॉटेल आहेत ना, त्यांच्याकडे ती सोय आहे की नाही त्याचं बघावं. मध्यंतरी काय आलं, आमचे केंद्रीय मंत्री श्रीपादजी नाईक जेव्हा इथे आलेत नाही, एका खानावळीत गेले, जेवायला गेले, तर त्यांना विचारलं पण तुमच्याकडे वॉशरूमची, तर त्यांना सार्वजनिक ह्याच्या वॉशरूममध्ये जावं लागलं. असं ही दयनीय अवस्था. म्हणजे केंद्रीय मंत्र्याला जर आमच्या म्हणजे सावंतवाडीची आमच्या इज्जत गेल्यासारखी झालेली आहे, तर त्यांनी पहिलं काय सत्ता कोणाची येऊन त्याचं काय जो सरशीचं पार्टी हे होतं त्याच्याबद्दल हे नाही. पण हे अशा काय काय सुविधा 1 किलोमीटर अंतरावर 2 किलोमीटर पर्यटकसुद्धा आमच्या पर्यटक जाता येतात ना, ते पण विचारतात वॉशरूमची सोय कुठे आहे का. तर आम्हाला एक नगरपालिकेच्या इमारतीवर चढावं लागतं, नाही तर ती एक ह्याच्या बांगले पंपाची तिकडे एकच हे आहे, टॉयलेट आहे, तर खाजगी आहे, तर ती वेगळी सोय करावी. असं आता काय निकालाला 2 दिवसच राहिलेले आहेत. मी काय मत व्यक्त करणं बरोबर वाटत नाही, पण जो येणार सत्तेवर त्याने ह्या सोयी कराव्यात जनतेसाठी. हे असं आहे. तुम्ही ज्या घटनेचा उल्लेख केला, आम्ही त्या घटनेचे साक्षीदार आहोत. जेव्हा श्रीपादजी नाईक इथल्या एका हॉटेलमध्ये जेवणासाठी आले होते आणि ते त्या आमच्या ज्या सार्वजनिक शौचालयात किंवा तिथे गेलेले, तिकडे गेल्यानंतर त्यांनी तिथली परिस्थिती बघितली. होतो त्यावेळी त्यांच्याबरोबर. त्यावेळी मी ही परिस्थिती म्हणून मी बरेच वेळा सांगितलं. त्या दिवशी बाळराजेंना पण सांगितलं मी, असं आहे, दीपक भाईंना पण सांगितलं बाळराजेबरोबर. ती एक सुविधा झाली पाहिजे. असं आहे, लोक तुमच्याकडे बाहेरून येतात, ते सोय नसल्यामुळे ते लोक नाराज होतात. मग असं आहे. पण यात एक राहून मुद्दा जो राहतोय ते निकालाचा राहतोय. कारण अनेक जण त्याबद्दल मत व्यक्त करायला, निकाल काय एक 14-8 असं होईल निकाल, असं मला वाटतंय. आणि मला आता तुमच्याशी बोलायला आवडेल, कारण इतक्या लोकात पहिल्यांदा तुम्ही 14-8चा आकडा सांगितलेला आहे, जो चर्चेत आहे. अनेक गोष्टी होत आहेत. ठीक आहे, कोणाचाही 14 असू दे, कोणाचाही 8. नगराध्यक्षाच्या जरा सांगता येत नाही कोण येईल काय नाही ते, पण 14-8 हा आकडा माझ्या मते आता वाटतं. कोणाचा तुम्ही सांगू शकत नाही, 14-8 असं होणार आहे. बरोबर. पण नगराध्यक्ष पदासाठी जी फाईट होईल ती कोणामध्ये होईल? कारण भाजपच्या उमेदवार युवराज्ञी श्रद्धाराजे आहेत, शिवसेनेकडनं ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आहेत. नीता सावंत कविटकर आणि शोभराजे यांच्यातच फाईट होईल असं आहे. बाकी पण खूप म्हणजे चांगले उमेदवार होते. उद्धव ठाकरेंच्या सीमा मटकर आहेत, काँग्रेसच्या. काय तर आपण कुठल्याही पक्षाला धरून उभं राहिलं तर पक्षाची साथ मिळते आपल्याला. असं वैयक्तिक राहायचं तसं आपली काय मतं असते तेवढीच आपल्याला पडतात. मग त्यांनी उभं राहताना कुठेतरी पक्षाचा आधार घेऊन उभं राहायला पाहिजे होतं. असं आहे. म्हणजे या 2 बलाढ्य पक्षातला एक उमेदवार हा नगराध्यक्ष पदाला जाईल असं तुमचं म्हणणं आहे. तुम्हाला अभ्यास पण, मला वाटतं की राजकीय अभ्यासक सुद्धा तुम्ही तसे आहात, कारण तुम्हाला चांगला अभ्यास पण त्याचा आहे. आणि म्हणूनच ही सगळी मंडळी म्हणतात की तुम्हाला विचारलं पाहिजे.
तर काय वाटतं इतक्या आतापर्यंत निवडणुका झालेल्या आहेत, इतक्या तुम्ही बघितलेल्या आहात, म्हणजे जरी पक्षाचे कार्यकर्ते नसलो किंवा हे नसलो तरी एक जागरूक मतदार इथले नागरिक आहोत आपण, काय वाटतं त्या निवडणुकांमध्ये आणि या निवडणुकांमध्ये कोणता फरक तुम्हाला जाणवतो? ह्या पहिल्या आपल्याला निवडणूक होत्या समजत नव्हत्या नगरपालिकेच्या, आल्या गेल्या, जसं ग्रामपंचायत असं होतं. पण ह्या वर्षी त्याला जास्त स्वरूप ह्याचं आलं आहे, चर्चेचं आलेलं आहे. तो म्हणतो हा येईल, तो म्हणतो. पण माझ्या मते 14-8 असंच होणार आहे. बघूया आता काय होतं ते. असं ह्या व्यतिरिक्त मी काही जास्त बोलू शकत नाही. असं निश्चितपणे नक्कीच तुम्ही जो अंदाज म्हणताय तसंच अनेक जणांचा आहे. रविवारी स्पष्ट होईल कोणाच्या किती जागा येतात, काय येतात. पण राहून पुन्हा एकदा अजून एक तुम्हाला जो प्रश्न मला विचारायचा आहे की इथल्या जनतेच्या काही ज्या समस्या आहेत त्या आहेत, मग अशी तुम्ही काही गोष्टी सांगितल्या, त्यात आणखीन प्रामुख्याने म्हणजे तुमच्या प्रभागातली कुठली अशी एक समस्या आहे जी नगरसेवकाने प्रामुख्याने केली पाहिजे? सगळ्या नगरसेवक आपापल्या प्रभागाची सगळी व्यवस्था केलीच पाहिजे. जास्त महत्त्वाचा मुद्दा हा ह्याचा आहे, वॉशरूमचा आहे. तो प्रामुख्याने ह्याला महत्त्वाचं त्याला देऊन चालू केलं पाहिजे. हो, गार्डनची व्यवस्था आहे ज्येष्ठांसाठी आहे. आणि बाजारात ट्रॅफिक जाम होतं ना, त्याच्यासाठी ते एक नियोजन, पार्किंगचं नियोजन केलं पाहिजे. असं आहे. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ते हे बघा, बस स्टॉप आहे, त्या ठिकाणी गावात बाहेर जाणारे लोक असतात. त्या बस स्टॉपवर टुरिस्टच्या गाड्या लागलेल्या असतात. मग त्याच्या संदर्भात काहीतरी ट्रॅफिकच्या त्याच्या संदर्भात काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे ना. ॲक्सिडेंट झालेले आहेत तिथे, त्या ठिकाणी ॲक्सिडेंट घडलेले आहेत. एक बाई ऑफ पण झालेली आहे गाडीत चढताना. त्या सगळ्या नगरपालिकेच्या समोरचा स्टॉप. निश्चित या सगळ्या समस्या आहेत. निश्चितपणे येणारा जो उमेदवार असेल, जो निवडून येईल, विजयी होईल, त्यांना ह्या समस्या ठाऊक आहेत किंवा त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना त्या ठाऊक आहेत. निश्चितपणे त्या सोडवतील आणि पुढच्या 5 वर्षात याच गोष्टींवर चर्चा करायची वेळ आपल्यावर येऊ नये हीच अपेक्षा आहे. मित्रांनी सांगितलं बाहेरचे लोक येऊन बाहेरचे लोक धंदा करत असेल, आपण पण आपल्याकडे तेवढं आपण भांडवल पाहिजे. आपण तेवढं भांडवल आपला पण धंदा उभा करता येतो. त्यांच्याकडे भांडवल असतं म्हणून ते जागा भाड्याने घेऊन 20-25 हजार रुपये गाळा घेऊन ते घालू शकतात. मला त्याच्यावर आता यायचं आहे. परप्रांतीयांचा मुद्दा बऱ्याच जणांनी उपस्थित केला. का मराठी माणूस कमी पडतोय? मला त्याचं उत्तर तुमच्याकडनं हवं, कारण इथल्या ज्या जागा आहेत त्या मराठी माणसाच्या आहेत, इथल्या इमारती मराठी माणसांच्या आहेत. मग मराठी माणूस कमी कुठे पडतो आणि जे सरकार आहे, जे नेते आहेत, त्यांच्याकडनं कुठे आपल्याला म्हणजे ज्या गोष्टी पाठबळ मिळालं पाहिजे त्या कुठे कमी पडतोय आपण? नाही, कमी पडतो असं नाही. आपले लोक, मराठी लोक घाबरतात धंद्यात उडी घालायला. ते लोक कसे, आणि त्यांना सपोर्ट असतो. एकदा लॉस झालं त्याचे सगळे रिलेटिव्ह असतात, ते त्यांना सहाय्य करतात. आपल्याकडे तसं नसतं. आपल्याला कसं असतं, त्यांना दुकान चालू केलं ना, त्यांना त्याचा पाय कसं ओढायचं हे बघित असतं. असं आपल्या घरातल्याच लोकांच्या भावबंधात असं असतं. म्हणून तो पुढे जाऊ शकत नाही. आणि थोडं आर्थिक अडचण असते, बँकांकडून पटकन लोन बी मंजूर होत नाही. असं आहे. त्याच्यामुळे आपला मराठी माणूस पाठी राहतो. मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी आपलं सरकार आहे, मराठी माणसांचं सरकार आहे. म्हणजे राज्यात म्हणा किंवा इथेही जी लोक येणार आहेत ती मराठीच आहेत. परप्रांतीय तर निवडून आपण देतच नाहीत किंवा उमेदवारही नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं या स्थानिक जरी लेवलचं सोडलं तरी जे नेते मंडळी राज्यात आहेत, आपले इथले खासदार म्हणून प्रतिनिधित्व देशात जी मंडळी करतात, जी महाराष्ट्रात आहेत, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे की या मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी जरी पायखेचाचे प्रकार जरी असले तरी त्यांनी पुढे जाण्यासाठी, व्यवसायात पुढे त्यांनी जावं, याच्यासाठी त्यांच्याकडनं काय पाठबळ तुम्हाला मिळालं पाहिजे? सरकारचं तसं हे असतं, धंदा बिंद्यासाठी लोन देणे त्या योजना असतात. पण आपले लोक पुढाकार घेऊन ते लोन घेऊन धंदा घालायला घाबरतात. एवढंच, बाकी काय नाही. सरकारचा पाठिंबा असतो, सरकारचा सगळ्यांना पाठिंबा देतं, काय म्हणत नाही. पण आपले लोक घाबरतात, घालू की नको, करू की नको, लोन माझं मिळेल की नाही मला, असं याच्यात ते घाबरत असतात. बाकी काय नाही. मराठी माणसाने पुढे यायची पुढे गरज आहे, घाबरायचं नाही, असं असतं. निश्चितपणे तुम्ही मगाशी एक काहीतरी मुद्दा म्हणत होता काय? गार्डनमध्ये तिथे ज्येष्ठ नागरिक सकाळी आणि संध्याकाळी व्यायाम करतात. तिथे आता 1 वर्ष झालं सगळी मशिनरी तिथली मोडलेली आहे. बेरिंग गेलेले आहेत का तुटले सगळे. ते किती वेळा नगरपालिकेला आपण त्याच्यावर लेखी पण दिलेलं आहे, पण तिथे अजून काही त्याच्यात दुरुस्ती करत नाही आहेत. असं ते जरा करावं. आम्ही त्या इथल्या आलेल्या उमेदवारांना पण आम्ही ती समस्या सांगितली होती. ते निवडणूक झाल्यानंतर बघूया म्हणालेत, आता बघूया काय होतं त्याचं ते. निश्चित अनेक मंडळी सुद्धा इथे येत आहेत. सायंकाळी मोती तलावावर बसणारी अनेक मंडळी असतात, अनेक नागरिक असतात. सर 2 मिनटं आम्हाला फक्त तुमची हवी आहेत. ठीक आहे. बऱ्याच जणांनी चांगल्या प्रतिक्रियासुद्धा दिल्या, चांगल्या गोष्टीसुद्धा सांगितल्या, ज्या समस्या भेडसावत आहेत. अनेक ज्येष्ठ आहेत, एक युवकसुद्धा माझ्यासोबत आहे.
काय सांगशील, काय वाटतं, निवडणूक तू जवळून बघितलीस ही सगळी, काय वाटलं ह्या निवडणुकीतनं? कारण ही याच्या आधी मतदान केलेलंस का नगर परिषदच्या निवडणुकीला? म्हणजे नगर परिषदची पहिलीच असेल तुझी, यावेळी वोटिंग पण असेल, म्हणजे वोटिंगसुद्धा केलेलं आहे, त्यामुळे कसा अनुभव होता पहिल्या ह्या इलेक्शनचा तुझा? अनुभव तसा चांगला होता. सगळ्यात पक्षांनी आपापल्या प्रयत्नानुसार प्रचार केलेला आहे आणि 21 तारखेला बघूया काय नक्की काय कळेल, कोणाचं पारडं जड आहे काय 21 तारखेला कळणार. अनेक ज्येष्ठ लोक इथे बसतात, त्यांच्याबरोबरची कट्ट्यावरची काही चर्चा वगैरे तू ऐकली असशील. काय वाटतं कोणाचं पारडं जड असेल? कारण 5 उमेदवार रिंगणात आहेत, अपक्ष आहेत, 4 पक्ष महाविकास आघाडी महायुतीतले समोरासमोर आहेत, त्यामुळे मतदारसुद्धा तू आहेस, त्यामुळे काय वाटतं कोणाचं पारडं जड राहील? पारडं म्हणजे कसं, जर बहुमताने विचार करायला गेलं तर आमदारकीच्या वेळी बघितलेलं आहे की दीपक भाईंच्या पाठीनं जनता होती, तर दीपक भाईंनी सांगितल्याप्रमाणे आताही जनतेने विचार करून मतदान केलं असेल, त्यामुळे बघा त्यांच्यासोबत राहील कारण भाईंच्या शब्दापुढे तशी वाडीतली जनता जात नाही शक्यतो. त्यामुळे भाजपची कसं वरनं जरी युती असली तरी आता ही जी निवडणूक होती ती वेगवेगळ्या स्तरावर लढलेली आहे, त्यामुळे कळेल काय ते. निश्चित युवक आहेस तू, तुला पण समस्या अनेक शहरात भेडसावत असतील. काय तुला समस्या इथे जाणवतात, किंवा नगराध्यक्ष जे होतील किंवा नगरसेवक जे होतील त्यांनी तुमच्या प्रभागात किंवा तुमच्या शहरात काय केलं पाहिजे? समस्या म्हणजे बघायला गेलं तर पहिलं तसे खड्डे रस्त्याचे, कारण जरी मे महिन्यात रस्ता केला तरी जून जुलै ते चाळणी झालेली असते त्या रस्त्याची, एक इकडे खड्डा पुढे खड्डा, त्यामुळे रस्त्याचा एक प्रॉब्लेम आहे. आणि तसं बघायला पावसाळ्यात आपल्याला रोड लाईट ज्या आहेत त्या रोड लाईट संध्याकाळी सुरू झाले की एक पेटते एक पेटत नाही, नाहीतर एक दिवस सगळ्या पेटतात एक दिवस सगळ्यात बंद असतात. त्यामुळे ती एक, आणि ट्रॅफिकची एक समस्या, कारण जिकडे मंगळाच्या बाजारात तशा पोलीस प्रशासनाने असतं मग ते आपलं काम करत असतात, तरी लोक गाड्या लावून गेले की एकदा गेले की गेले. आणि आता डिसेंबरचा आहे म्हणजे टुरिस्ट येणार, ते टुरिस्टसाठी जरा पार्किंगची समस्या चांगल्या प्रकारे करावी निराकरण. निश्चितपणे अनेक जणांनी त्यांना जे वाटतंय त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, ज्या समस्या जाणवत आहेत त्यांवर पण त्यांनी सांगितलेलं आहे, मागण्यासुद्धा जो कोण उमेदवार निवडून येईल त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. आपल्यासोबत काही इथेही नागरिक आहेत. तुम्ही प्रॉपर इथले नाहीत पण सावंतवाडीत राहता की आज टुरिस्ट म्हणून आहे? टुरिस्ट म्हणून आहे आम्ही इथे. काय वाटलं शहर तुम्ही बघताय, शहरातला नाही शहर छान आहे, वातावरण पण मस्त आहे इथे, आणखीन म्हणजे खूपच छान वातावरण आहे, त्यामुळे हे वाटते भारी वाटते इथे म्हणजे असं फिरायला. प्रॉपर कुठनं आलाय तुम्ही? सांगलीत. आणि आमच्या सावंतवाडीत काय वेगळे पण दिसतं? वेगळे म्हणजे असं काही हे नाही, पण असं इथलं वातावरण वगैरे म्हणजे फ्रेश आहे वगैरे, जरी टुरिस्टला जरी आलं तरी इथे फिरायला वगैरे म्हणा इथे आता म्हणजे छान आहे वाटते म्हणजे असं. म्हणजे तुम्ही सोबत आहात त्यांच्या, काय सांगाल कसं वाटतं तुम्हाला बघून? सावंतवाडी शहर फिरलाय का तुम्ही संपूर्ण, किंवा काय काय बघितलं सावंतवाडी? बऱ्यापैकी फिरलं इथं शहर सिटीमध्येच तेवढं, पण छान वाटते, काय प्रश्न नाही, वातावरण छान आहे. निश्चितपणे अनेक नागरिक आहेत, अनेक पर्यटकसुद्धा आज सावंतवाडीमध्ये येत आहेत. डिसेंबर एंडिंग आहे, नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा होणार, आणि सावंतवाडीकरांना गेली अनेक वर्ष ज्याची उत्कंठा लागली आहे तो सावंतवाडी महोत्सव, आणि तो याच ठिकाणी होतो. तो महोत्सव यावर्षी होईल अशी एक अपेक्षा आहे. अजूनही काही नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, इथले रहिवासी आहेत, ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगता, निवांत असं वातावरण आहे आणखीन काही लोक आपल्या सोबत आहेत इथे. सर काय सांगाल, निवडणुका आपण नगर परिषदेच्या झालेल्या बघितलेल्या आपल्या निवडणुका नाहीत त्या, मतदार नाहीये तुम्ही? हो. पण रहिवासी सावंतवाडीतले असाल किंवा तरड्याला राहता, पण शेजारीच राहता, त्यामुळे हे निवडणुका तुम्ही बघितलेल्या असतील किंवा काय वातावरण असेल. कारण इथे जेव्हा मोती तलावाच्या काठावर तुम्ही बसता, चर्चा रंगतात, चर्चा होतात, त्या चर्चेतनं काय वाटतं कोणाचं पारडं जड राहील रविवारी? काही खरं नाही, सांगता येत नाही. फाईट होईल निश्चित. काय सांगाल, निकाल लागतोय रविवारी, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? काय नाही, संमिश्र सरकार वर आहे तसंच खाली येणार. आता राज्यात आहे तसंच सरकार तालुक्याच्या ठिकाणी, जे नगरपालिकेच्या ठिकाणी आहे. तुम्ही मतदार इथले? हो, मतदार आहात, त्याच्यामुळे आणखीन म्हणजे प्रभाग तुमचा कुठला आहे किंवा त्या गोष्टी? प्रभाग वार्ड नंबर 9 नंबर म्हणतात. ओके, तर तिथे काय समस्या ज्या प्रामुख्याने सोडवल्या पाहिजेत? प्रामुख्याने रस्त्याचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम, आता ते गॅसचं पाईपलाईन खोदत आहेत, रस्त्याचं कायम वारंवार त्रास आहे. गटारावरचं हे बांधकाम पाहिजे करायला. तुम्ही म्हटलं की फाईट होईल, कुठल्या पक्षामध्ये प्रमुख ही फाईट होईल? कारण 4 ते 5 पक्ष एवढं सांगता येणार नाही, पण फाईट होईल एवढं निश्चित. फाईट होईल.
निश्चितपणे काही बोलक्या प्रतिक्रिया इथे आपल्याला दिसत आहेत. अनेक जण त्या सांगताना दिसत आहेत. अनेक नागरिक जे आहेत ते या मोती तलाव कट्ट्यावर रोज येतात, रोज सायंकाळी इथे वेळ घालवतात. एक दिवसभर काम केल्यानंतर थोडीशी जी विश्रांती आहे ती त्यांना इथे मिळते आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण बघितलेल्याच आहेत. ज्येष्ठ झाले, युवकांकडून पण आपल्याला जायचं आहे, युवकांकडे सुद्धा. तुम्ही इथले रहिवासी आहात, मतदार आहात की बाहेर पर्यटक आहात की नाही? म्हणजे सावंतवाडीतले रहिवासी आहात. हो. काय वाटतं, इलेक्शन इथली बघितली नगर परिषदची आणि काय? नो कॉमेंट्स. नो कॉमेंट्स. पण निवडणूक तुम्ही इथली बघितली? हो, पाहिली. पण ती निवडणूक बघून काय वाटलं मग? ही निवडणूक बघून काय, पूर्ण देशातच गंदगी माजली आहे, त्याच्यामुळं काय बोलणं शक्यच नाही. निश्चित तुम्ही रहिवासी इथल्या किंवा इथल्या समस्या तुम्हाला दिसत असतील, जाणवत असतील, त्यातली समस्या एखादी जी हॉस्पिटल खूप बेकार कंडिशन आहे, त्याच्यावर जास्त लक्ष दिलं. हो. निश्चित ह्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत. कारण आज जर सावंतवाडीकरांना काय हवं असेल तर ते आरोग्य आहे, त्याचबरोबर रोजगार आहेत. हे नगर परिषदेचे जरी प्रश्न नसले तरी त्या संदर्भातल्या काही गोष्टी आहेत, त्या तिथल्या प्रशासनाच्या अंडरसुद्धा काही गोष्टी येतात. त्यामुळे त्यांनीसुद्धा प्रामुख्यानं याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. काही युवक आपल्या इथे सोबत आहेत. प्रॉपर सावंतवाडी शहरातले आहात की कुठून आला? मळगाव. मळगावमध्ये. हो. पण सावंतवाडी नगर परिषदची निवडणूक चर्चेत बघितली असेल किंवा अनुभवली असेल, मित्रमंडळींकडनं ऐकली असेल. काय वाटतं, काय राहील सावंतवाडीत चित्र? निकाल लागतो रविवारी. काय करू शकत नाही. तुमचं सेम की बाहेरून जातात? पण निवडणूक बघितली आहे? वोटिंग इथे नाही आहे. वोटिंग नाही आहे, पण रहिवासी आहे. पण रहिवासी. काय वाटतं, अनेक 2-3 पक्ष आहेत इथले, 4 पक्ष रिंगणात आहेत, अपक्ष आहेत. कोणाचं पारडं जड वाटतंय? काय चर्चा कुठे काय ऐकली आहे किंवा कसं? काही सांगता येत नाही. काही सांगता येत नाही. पण तुम्ही रहिवासी सावंतवाडीत आहात, म्हणजे राहता इथे. मग काय समस्या तुम्हाला तुमच्या प्रभागात जाणवते, शहरात जाणवते प्रामुख्याने? हल्लीच मी राहतो, म्हणजे जास्त वर्ष नाही झाली, त्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे तशा समस्या कुठल्या नाही. निश्चितपणे आपण पाहतोय अनेकांच्या ह्या प्रतिक्रिया आहेत ज्या बोलक्या आहेत. खरं तर काही जणांकडनं ज्या गोष्टींवर खरं तर लक्ष दिलं गेलं पाहिजे त्या संदर्भात बोललं जातं आहे किंवा ज्या प्रामुख्याने गोष्टी सोडवल्या पाहिजेत त्यावर त्यांच्याकडनं भाष्य होतं आहे. निश्चितपणे रविवारी निकाल स्पष्ट होणार आहे, चित्र स्पष्ट होणार आहे. नगराध्यक्षपदासाठी 6 उमेदवार रिंगणात आहेत. त्यातले प्रामुख्याने बघितलं तर महायुतीतले 2 घटक पक्ष आणि महाविकास आघाडीतले 2 घटक पक्ष हे समोरासमोर आहेत. भाजपकडनं युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले निवडणुकीच्या या रिंगणात होते आणि त्यांचं नशीब ते आजमावत आहेत. शिवसेनेकडनं ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं सीमा मटकर आहेत, तर काँग्रेसकडनं साक्षी वंजारी ह्या मैदानात आहेत आणि अपक्ष म्हणून माजी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर निवडणुकीच्या रिंगणात आहे. एकंदरीतच लोक आज प्रतिक्रिया देताना सुद्धा आपल्याला कुठेतरी कचरताना पाहायला मिळतात. त्याची कारणं वेगवेगळी आहेत. इतर निवडणुका आणि ही निवडणूक वेगळी होती अशाही काही प्रतिक्रिया बोलून दाखवलेल्या आहेत. लोक बोलायचे कुठेही थांबलेले नाही. त्याच्यामुळे यावरही भविष्यातल्या निवडणुकांचं जे भविष्य आहे किंवा भविष्यात कशा पद्धतीनं निवडणुका होणार आहेत त्यावरही भाष्य काही जणांनी केलं, काही जणांनी ते करणं टाळलं. पण एकंदरीत बघितलं तर अनेकांचं जे मत आहे ते फाईट होईल, 2 पक्षात प्रामुख्याने फाईट होईल अशा पद्धतीचं मत प्रत्येकाने व्यक्त केलेलं आहे. अगदी काही दिवस शिल्लक आहे आणि रविवारी चित्र स्पष्ट होणार आहे की सावंतवाडी कोणाची. दोन्ही पक्षांमध्ये खरं तर मोठी फाईट असल्याचं प्रामुख्यानं जे इथले काही मतदार आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याकडनं सांगितल्याचं दिसतं. मग भाजपच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले असतील किंवा शिवसेनेचा ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांच्यात मोठी फाईट होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या ज्या सीमा मटकर होत्या यांची हवा सुरुवातीला होती, पण नंतरच्या या 2 पक्षांच्या प्राबल्यापुढे त्या मागे पडल्या असंही काही जणांचं म्हणणं आहे. त्यामुळे सावंतवाडीकरांनी निश्चितपणे कोणाला साथ दिलेली आहे, सावंतवाडीकर कोणाच्या बाजूने राहिलेला आहे आणि सावंतवाडीकरांनी ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, तिथल्या समस्या ज्या व्यक्त केलेल्या आहेत त्या सोडवण्यासाठी सावंतवाडीकर कोणाला संधी देतं हे रविवारी पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी.